Day 27. श्रीराम. ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धि फलदायका अज्ञान भ्रांति छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वागदेवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचेची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठतु भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निजस्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील पूर्वतापाहो जो जो की जे परमार्थ लाहो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ स्तुती. सज्जनगडावर समर्थांनी श्री राम पंचायतनासोबतच डोहात सापडलेल्या श्री अंगलाई देवीची स्थापना केली. गडावर सगुण निर्गुण उपासना चालू झाल्या. देवपूजा, श्रवण, लेखन, मनन, चिंतन, निधिध्यासन, ध्यानधारणा यांचा नित्यनेम विकसित होऊ लागला. समर्थांनी तेथेच आयुष्याचा अंतिम काळ व्यतीत करून वयाच्या 73व्या वर्षी माघ वद्य नवमीला शके 1603 म्हणजे सन 1682 मध्ये देह ठेवला. समर्थ समाधिस्थ झाले तो दिवस म्हणजे रामदास नवमी उत्सव होय. जय जय रघुवीर समर्थ. दासबोध विचार. स्तवन भजन भक्तिभाव माये वाचून नाही ठाव ऐसिया वचनाचा अभिप्राव अनुभवी जाणती. 1:4-25. म्हणोनी थोराहुन थोर जे ईश्वराचे ईश्वर तयेसी माझा नमस्कार तदंशीशी आता. 1:4-26. हे माते तुझा अंश तुलाच वंदन करतो. या श्रद्धेने समर्थांनी शब्दसृष्टीची अभिव्यक्ती साक्षात मूळ माया सरस्वतीचे सुश्राव्य स्तवन केलेले आहे. वेदमाता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वागदेवता महामाया योगियांची समाधी धारिष्ठांची कृतबुद्धी महापुरुषांची भार्या अतिसलग्न अवस्थातुर्या महंतांची शांती ईश्वराची निजशक्ती ज्ञानियांची विरक्ती नैराश्य शोभा सर्व नाटक अंतरकळा जाणीव स्फूर्ती निर्मळा लावण्य स्वरूपाची शोभा परब्रह्म सूर्याची प्रभा मोक्षश्रिया महामंगळा 17वी जीवनकळा सत्वलीळा सुशीतळा लावण्य खाणी अव्यक्त पुरुषाची व्यक्ती इच्छाशक्ती कळी काळाची नियंती सद्गुरु रूपा परमार्थाचे मूळ सद्विद्याची केवळ निवांत निर्मळ निश्चळ स्वरूपस्थिती योगियांचे ध्यानी साधकांचे चिंतनी सिद्धांचे अंतःकरणी समाधी रूपा निर्गुणाची ओळखण अनुभवाची खूण व्यापकपणे संपूर्ण सर्वाघटी वेदाशास्त्रांची महिमा निरुपमाची उपमा परमात्मा नाना विद्या कळासिद्धी निश्चयाची बुद्धी सूक्ष्म वस्तूची शुद्धी ज्ञाप्ती मात्र हरिभक्तांची निजभक्ती अंतर्निष्ठांची अंतरस्थिती जीवनमुक्तांची मुक्ती सायुज्यता. श्रीराम. प्रश्नमंजुषा. कालची उत्तरे. समर्थांनी अश्वलायन गडास सज्जनगड असे नाव दिले. समर्थांनी सद्गुरु स्तवन करताना सुरुवातीलाच संपूर्ण शरणागती पत्करली आहे.
श्रीमद भगवद्गीतेत 17व्या अध्यायात श्रद्धात्रय विभाग योगाचे रहस्य कथन केले आहे. आजचे प्रश्न: समर्थांच्या समाधी उत्सवाचे नाव काय? स्तवन भजन भक्तिभावाचा कोणा वाचून ठाव घेता येत नाही. श्रीमद भगवद्गीतेतील 18वा अध्याय कोणता? शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.